नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रुचकर, खमंग व झणझणीत लसणाची चटणी बनवूया. आवडीची भाजी नसेल तर ह्या चटणीबरोबर तुम्ही जेवण करू शकता. ही लसणाची चटणी पूर्वी पाट्यावर वाटून केली जात असे. आज आपण पाटा नसतानाही पाट्यावरची लसणाची चटणी कशी बनवायची ते बघूया. लसणाची चटणी बनवण्यासाठी अर्धा कप लसूण सोलून घेतला आहे. हा मिक्सरच्या भांड्यात घालूया. 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा जिरे, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट. ह्याने चटणीला खूप छान रंग येतो. हे तिखट चवीला कमी तिखट असते. चवीनुसार मीठ. थोडेसे पाणी घालून बारीक वाटून घेऊया. चटणी बारीक वाटली आहे. लसणाची चटणी एका बोलमध्ये काढूया. चटणीला तडका देऊया. चटणीला तडका देण्यासाठी 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. हे गरम तेल चटणीवर ओतूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. लसणाचे शरीराला कोणकोणते फायदे होतात ते बघूया. लसूण खाण्याने रक्तप्रवाह चांगला होतो. हार्टचे प्रॉब्लेम्स, BP, डायबिटीज, पोटाचे विकार असेल तर योग्य प्रमाणात लसूण अवश्य खावा. त्यासाठी आहारात ही लसणाची चटणी समाविष्ट करावी. कारण नुसता लसूण खायला काहींना आवडत नाही. पाटा नसतानाही पाट्यावरची लसणाची चटणी आज आपण बनवली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. भाजी स्पायसी नसेल तर ही लसणाची चटणी त्यात मिक्स करून भाजी स्पायसी बनवू शकता. वरण भात, चपाती, पराठे, भाकरी ह्याबरोबर ही चटणी खाऊ शकता. चपातीवर चटणी लावून रोल करून खाऊ शकता. बाहेर ठेवली तर 8 दिवस टिकते. फ्रीजमध्ये 15 दिवस टिकते. ह्या लसणाच्या चटणीमध्ये थोडासा लिंबाचा रस व थोडेसे तेल घालून खावे. खूप मस्त लागते. तयार आहे स्पायसी, टेस्टी, झणझणीत लसणाची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.